हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत उकडलेल्या बटाट्याची भाजी। इथे बघा, मी 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत। हे छोटे आहेत त्यामुळे 5 घेतलेले आहेत आणि हे आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचे आहेत। व्हिडिओला जर तुम्ही पहिल्यांदा विजिट करत असाल तर पटकन जा आणि सबस्क्राइब करा, त्याचबरोबर शेअर सुद्धा करा। इथे बघा, अशा प्रकारे सगळे बटाटे मी इथे कापून घेणार आहे। तुम्ही हातावरही अशा प्रकारे कापून घेऊ शकता। व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। इथे बघा, सर्व बटाट्याचे काप करून झालेले आहेत। आता एका कढईमध्ये 3 चमचे तेल गरम केले, त्यामध्ये मोहरी टाकली आणि लसूण ठेचून टाकले। आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची सुद्धा टाकून घ्यायची आहे। हे सर्व आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। लसूण चांगला लालसर व्हायला पाहिजे। पदार्थाचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे। आता यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे आणि तो टाकून घेऊया। कांदा आपल्याला मीडियम टू लो गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे। इथे बघा, आपण आता झाकण खोलून बघूया। कांदा छान शिजलेला दिसतोय। आता आपण त्याला परतून बघूया। कांदा छान मऊसूत बारीक झालेला आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया। इथे पहा, चवीनुसार मीठ टाकत आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमच हळद टाकून घेऊया। आता मीठ आणि हळद आपण छान कांद्यामध्ये परतून घेऊया, जेणेकरून कांद्याला सुद्धा मीठ आणि हळद व्यवस्थित लागलं जाईल। इथे पहा, व्यवस्थित मीठ आणि हळद मिक्स करून झालेलं आहे। आता त्यामध्ये आपण उकडलेले बटाट्याचे काप टाकायचे आहेत। इथे पहा, सर्व काप टाकून झालेले आहेत। आता आपण हे सर्व कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। बारीक गॅसवरती व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्याला व्यवस्थित कांदा आणि मीठ लागलं जाईल। ही भाजी खायला सुद्धा छान लागते आणि बनवायला एकदम सोपी आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा। व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा। आता इथे झाकण ठेवलं आहे आणि आपण 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे। बघा, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत। आता ओपन केलं आहे आणि यामध्ये आता आपण आणखी भाजीची चव वाढवण्यासाठी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे। कोथिंबीर आता मिक्स करून घेऊया। छान मिक्स करून झालेलं आहे। इथे आपली उकडलेल्या बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे। आता ही तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते। बघा, किती छान सुंदर दिसत आहे। खायला सुद्धा खूप छान लागते आणि पटकन होते। तर तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून कळवा। वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।